ಹಂಗಶಿಮ್ಮಿಗೆ ಪ್ರತಿಬಂಧ ಬಾಂಧವಾಂಕ ನಾನು ಇಮಾಯಿಲ್ ನಮಸ್ಕಾರ. ಕಶಿಸಸ್ ಪೂರ ಜನ ಏಪ್ರಿಲ್ ಫೂಲ್ आणि गवजीवे. हा एप्रिल फूल मंथना किट माईल उडगासेले आजी किट माईले सकाळीची फोन कोप्पान धीमी धीमी नंतस केथे घरलागी कसल किट माये कसं झालंय मलारी तिगेले बामून किट मामान तिगेले पाय तांडून एप्रिल फूल केली केन्ने आमगेल किट माईन खोरच्या या पटी किट मामान लेके दिसता आपण किट माई का एप्रिल फूल करता म्हणून तशी तिक कोपान ती आजी आमगे ते वा काय येता तुगे घरल्या मस्त फूल जला मेग्नोलिया टॅम्पळच्या येता म्हणून सांगला चिके वेळा नेता तिगेला आम्ही उलोया तशीची आमगे घरल्या जलल त्या मेग्नोलियाचे फूल कसल चंद स्वर्गलोकाचे फूलशे दिसता किट माईक एक मेग्नोलियाचे फुल्ला चंद आयदा कैतना तुमगे उठे मिगेले प्रीति बंद बांधवा उठे शेअर करता. हा बेल जले ओपन करता कौन पड़या. हा किट माई मुस्तकाल जले मुस्तकाल मेरी फांदिस जले यो यो बिथरियो कसं नमने ये ओ पंतामड़ी तमड़ी जले. हा नानी माई तुगे घरला एक पटी येऊन तुगे लागी किट मामाल खबर ओलो तैमा कापूर जले वय तांबडी जले कोपानाची वय आणि कसं करचे को पहिलारी तोपून तिगाली म्हणालींची किट मामू तोप गालचे बदला का हा तंका तोपा बेसोन तुगे घरला एक मेग्नोलिया पळोचा आईले पहिरी एप्रिल फर्स्ट आक कसं जल्ले मलारी मग पळे एप्रिल फूलनी कुर्ची मला भारी खुशी तुक गोतोस नवे यापडी कसं म्हणून गोत ना बा एप्रिल 1 तारीख म्हणून विसोनू गेली कडे आमगे ते एक पूजा एक शिली भट मामाने एक लिस्ट दिलेले म्हणून किट मामा सांगले माक पुरसेत ना वेगमन जाऊ चुनू ग्रोसरी करू का एक चिके मक हेल्प करयाची मला बट्टान सांगिले कसं मलारी 15 नमुन्याचे एक फ्रूट्स हाडता म्हणून वय 15 मलारी ते आईल पुरा फ्रूट्स तो घेऊन वता देवाल ना मारी पूजेनंतर नागिरी फुल पुरा हाडी आणि त्या माझा दवरन उत्कादवरी फ्रेश म्हणाले किट मामा सांगले लिस्टांत एक 15 बगेचे फ्रूट्स हाडयाची ऍपल चेरी मोसंबी द्राक्ष पायनॅपल पुरा विंगड पुरा मागिरी फुला एक गोंच घेऊन याची आणि हा एक बाहेर उचून येऊची भीतर त्या एक उत्काचे वाजा दवरयाची म्हणून सांगून चमकलेली. हा मिगेल पुरा बिंगड लिस्टाची पुरा कोरनू घरला येतान पळोच कसले 15 बगेचे फ्रूट्स मळारी एक ऍपल हाणा एक मोसंबी आणि एक पायनॅपल मागिरी 1 डझन क्याळे घेऊन आयलांची हा सांगले हंग 15 नमुने खई अस मळारी 1 डझन क्याळे मला 12 एक ऍपल एक पायनॅपल एक मोसंबी 15 जल्ली नमे कई कस कोरचे सो दावाल दिसू पूजा कोपची ना कामण्णू ते बेसली फूल खई अस वाजा दवर लावे मलारी एक वाजा बरी उदा घालनो कॉलीफ्लावर ताजी बॉर्डर दवन मका फूल पळे कॉलीफ्लावर पळे तरी नानी माये तांबडी तांबडी जामनु धीमी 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 भरतनाट्यम सूर केले तांपळन ओगी किट मामू एप्रिल फूल किटे मळालींची मक्का हाशी किरोडची म्हणून कळली कॉलीफ्लावर फूल काय हांचे कर्म कसं कोरची नानी माये ये प्रायरी दिवस आणि दिवचा जायना किट मामाका तशी थोडे शांत जाऊन तुगेला एक उल्लोन तुगेल गार्डन फुल पळया मुणाईलात गमत है किट मामा ने ये अप्रैल फूल की और बदची किट मामू जीनियस की कैसे मन करना
तुका कोपेच्या पुरो माक बदेची किट मामाले जीनियस मात्ते पळोनु शाबास दिव्या म्हणून जातस त्या पुरा सकिट माये तुक शांत करूक आमगेले गार्डन एक सुत मानेव्या मस्त मॅग्नोलिया जाला वय तुगेल फेवरेट तुक जाय चलारी तोडे फुलई वरी कॉलीफ्लावरा बदलाक यांद वरी यापटी तुगेले वाजा भितरी इते तुमक पुरा लाईक झाले म्हणून दिसता येता नमस्कार